नमस्कार. आज आपली लाईफ एवढी कॉम्प्लिकेटेड झाली बिकॉज ऑफ कॉम्पिटिशन विथ अस. आणि बिकॉज ऑफ दिस कॉम्पिटिशन आणि कॉम्प्लिकेटेड लाईफ आपली लाईफ रादर हेल्थ कुठे इग्नोर होते का, असा मी कोणाला प्रश्न विचारला तर डेफिनेटली आन्सर वुड बी येस. आणि अशा ह्या कॉम्प्लिकेटेड लाईफमध्ये आपण काय करायचं, फर्स्ट ऑफ ऑल आपण आपली हेल्थ कशी टेक केअर करायची, आणि त्याच्यानंतर जर काही आपल्याला डिझीज किंवा डोएस वगैरे झालं तर हाऊ डू वी टेक केअर ऑफ दोज थिंग्स. सो त्यासाठी मी बाहेर पडलो आहे. आणि ह्यावेळी मी गोव्यात नाही. युजली आपण गोव्यात इंटरव्ह्यू करतो. आज माझी जी ट्रिप आहे ती बेळगावी शहरात आहे, जिथे लोक शॉपिंग करायला जातात. मी आलो आहे हेल्थच्या ह्या जर्नीसाठी. आणि एक असं नाव जे मी खूप ऐकलेलं आणि माझा विचार होता की त्यांच्याशी एक भेट व्हावी आणि त्यांच्याशी हा एक कार्यक्रम मी घडवायचा आणि त्यांची बेसिकली जी आपलं रिसर्च आहे ते तुमच्या पुढे आणायचं. मोर इम्पॉर्टंटली माझी जी गेस्ट आज आहे ती आहे डॉक्टर सरनोबत मल्टी स्पेशालिटी होमिओपॅथी क्लिनिक आणि रिसर्च सेंटर बेळगावी, डॉक्टर सोनाली सरनोबत. मॅडम नमस्कार. थँक्यू फॉर स्पेअरिंग सच अ व्हॅल्युएबल टाईम विथ यू. आय अंडरस्टँड की तुम्ही खूप बिझी असतात, तुमची पूर्ण शेड्यूल असतो, त्याच्यात तुम्ही हा वेळ काढला. आणि आमचे जे गोव्याचे प्रेक्षक आहे जे तुम्हाला आता बघतात त्यांच्यासाठी हा माहितीचा कार्यक्रम तुम्ही घेऊन आलात. वेगवेगळे ॲस्पेक्ट्स आहेत. आपण हेल्थ जेव्हा म्हणतो तेव्हा वेरियस ॲस्पेक्ट्स येतात. आज खूप जण ग्रॅज्युअल शिफ्ट होत आहेत टुवर्ड्स होमिओपॅथी. पीपल अर्लियर यूज टू गो फॉर ॲलोपॅथी. आता लोक होमिओपॅथीला शिफ्ट होतात. तर ब्रॉडर पिक्चर आहे वेन यू से हेल्थ. टुडे आय वॉन्ट टू फोकस माय प्रोग्राम ऑन द स्किन पार्ट ऑफ इट. Let us start with that particular discussion. Now I want to understand की स्किन आणि होमिओपॅथी how does it go along with? त्वचा हा मनाचा आरसा मानला जातो. मग होमिओपॅथीमध्ये आम्ही फक्त शरीराचाच तेवढा विचार करत नाही, तर शारीरिक, मानसिक आणि आत्मिक अशा 3 गोष्टींची सांगड ही होमिओपॅथीमध्ये घातली जाते. आणि त्वचा विकार हे जवळजवळ शारीरिक असतातच, त्याशिवाय त्याला मानसिक आणि आत्मिकसुद्धा काहीतरी बॅकग्राऊंड असतं. म्हणजे जेव्हा माणूस अस्वस्थ असतो, त्याच्या मनात काहीतरी खतखतत असतं, तेव्हा ते नेमकं त्याच्या त्वचेवरती उमटतं. आणि आमच्याकडे त्वचा विकार जे बरे होतात, होमिओपॅथीनं जे बरे होतात, पूर्णतः जातात, त्याचं मूळ कारण हेच आहे की त्याच्यामध्ये ह्या 3ही गोष्टींची सांगड घातली जाते. आणि त्यामुळे होमिओपॅथी त्वचाविकारामध्ये कायम वरचढ राहिलेली आहे. आपण जेव्हा त्वचा विकार म्हणतो किंवा स्किन डिझीज म्हणतो त्याच्यात कॅन यू जस्ट एलॉबरेट की व्हॉट आर द काइंड ऑफ डिझीज, की मोर इम्पॉर्टंटली होमिओपॅथी हाऊ इट टेक्स केअर ऑफ? त्वचा विकार हे अनेक प्रकारचे आहेत. त्याच्यामधला पहिला आहे हा इन्फेक्टिव्ह, म्हणजे विषाणू किंवा बॅक्टेरिया आणि जीवाणूमुळे होणारे हे आजार असतात. दुसरं आहे तो जिनेटिक, म्हणजे काही शरीरातल्या क्रोमोझोमल घडामोडींमुळं, म्हणजे जनुकीय घडामोडींमुळं जे शरीरामध्ये बदल होतात त्यांना होणारे त्वचा विकार असतात. त्याशिवाय ॲलर्जिक, आजकाल असं म्हटलं जातं की सूर्य धरून आणि सूर्याच्या अवतीभोवती असणाऱ्या सगळ्या गोष्टी ह्या कार्सिनोजेनिक आहेत. म्हणजे त्यामुळं कॅन्सरसारखे विकार तर होतातच, शिवाय त्वचा विकारही होतात. म्हणजे ॲलर्जी ही कशाचीही असू शकते, तर ॲलर्जिक विकारसुद्धा असतात. फोटोसेन्सिटिव्ह त्वचा विकार, म्हणजे आजकाल आपण वांग किंवा चेहऱ्यावरती काळे चट्टे जे येतात ते पाहतो, तो एक प्रकार असतो. आणि त्याच्यानंतर सगळ्यात मोठा आजकाल सतावणारा म्हणजे फंगल, की जी बुरशीजन्य जे त्वचा विकार असतात ह्याचंही प्रमाण खूप बळावलेलं आहे. आणि होमिओपॅथीमध्ये माझ्याकडे येणाऱ्या, म्हणजे आमच्या सगळ्याच होमिओपॅथिक डॉक्टरांच्याकडे येणाऱ्या प्रमाणामध्ये, त्वचाविकारांच्या प्रमाणामध्ये ॲलोपॅथिक औषधे घेऊन कॉम्प्लिकेट झालेल्या केसेस, स्टिरॉइड्स वगैरे घेऊन कॉम्प्लिकेट झालेल्या केसेस ह्या जास्त येतात. त्यांच्याकडे एक मोठी गठ्ठ्याची फाईल असते आणि त्यामध्ये जवळजवळ सगळी A to Z सगळी औषधं दिलेली असतात. आणि म्हणजे हे कॉम्प्लिकेट झालेल्या केसेस ज्या असतात त्याच्यामध्ये फंगल असतं, बॅक्टेरियल असतं, जेनेटिक असतं. म्हणजे तो एक त्वचाविकार इतक्या स्वरूपानं आमच्या समोर येतो की ते एक मोठं आव्हानच असतं. आणि ते बरं करायला जर का तो पेशंट पूर्णतः बरा होतोय तर ते आम्हाला मिळणारं समाधान त्याच्यामध्ये खूप मोठं असतं. माझ्याकडे येणाऱ्या केसेसमध्ये ह्या त्वचाविकारांचा जवळजवळ नाही म्हटलं तरी बरा होण्याचा रेट हा 99% आहे. ओके. मला एक सांगा की वेन यू से स्किन, आता खूप जणांना माहीत नाही, पीपल आर अवेअर, पीपल आर नॉट अवेअर, की हेअर किंवा डॅन्ड्रफ आपण जे म्हणतो, इवन दॅट इज रिलेटेड टू स्किन. नॉट मेनी पीपल वुड नो. दे वुड से
की इट इज अ हेअर रिलेटेड प्रॉब्लेम, बट इट इज अ स्किन रिलेटेड प्रॉब्लेम. तुम्ही बोललात की इट इज फंगल देन बॅक्टेरिया. हाऊ वुड यू एलॉबोरेट दॅट पर्टिक्युलर ॲस्पेक्ट? डॅन्ड्रफ होणं हा मूळतः म्हणजे केसाच्या मुळाशी जी काय तेल ग्रंथी असते त्याचं इन्फेक्शनचा प्रकार आहे. त्याला आम्ही वैद्यकीय भाषेमध्ये सिबोरिक डर्मटायटिस म्हणतो. सिबोरिक डर्मटायटिस म्हणजे काय, तर केसाच्या मुळाशी जी तेलाला म्हणजे तेलानं केसाला मॉइश्चर देणारी जी ग्रंथी असते ती ब्लॉक होते आणि त्यापासून जो स्त्राव बाहेर यायचा असतो तो येत नाही, तो तसाच राहतो आणि त्यामुळं असे चकत्या चकत्या फ्लेक्स आल्यासारखे डॅन्ड्रफ असा चकतीसारखा असतो, काही वेळेला अगदी पिठासारखा असतो आणि असं होतं आणि ह्यानं केसही गळायला लागतात. काही लोकांना डोक्यामध्ये त्यामध्ये चाई पडते, म्हणजे गोल गोल असे चकत्या दिसतात, केस गेलेल्यांचे चट्टे दिसतात आणि हा बराच कॉम्प्लिकेटेड प्रकार आहे. ॲलोपॅथिक औषधांनी म्हणा किंवा दुसऱ्या कोणत्याही इंग्लिश मेडिसिन्सने हा प्रकार बरा होत नाही. आमच्याकडे ह्याच्या केसेस ज्या आहेत ह्या 100% बऱ्या झालेल्या आहेत. इवन म्हणजे काही स्त्रियांचे पूर्ण केस गेलेले असताना होमिओपॅथिक औषधांनी त्या पूर्ववत झालेले आहेत, सगळे पूर्णतः बॅक झालेले आहेत. आपण म्हणतो की जस्ट टेकिंग ऑफ द सब्जेक्ट, आपण म्हणतो की ॲलोपॅथी अपॅरेंटली इज द बेस्ट. दॅट इज अ ग्रॅज्युअल थिंग दॅट वी हॅव बीन ग्रोन अप विथ. तुम्ही म्हणालात की पीपल हू हॅव गॉन टू ॲलोपॅथी दे हॅव गॉट थिंग्स कॉम्प्लिकेटेड, आणि जेव्हा ते परत होमिओपॅथीकडे शिफ्ट झाले किंवा तुमच्याकडे आले तेव्हा यू बीन एबल टू गिव्ह दॅट रिझल्ट टू ऑल दिस पीपल. सो ऑब्वियसली इट्स अ गुड पर्टिक्युलर थिंग. सोरियासिस हा विषय आपण स्किन डिझीज म्हणतो किंवा त्वचाविकार म्हणतो, तेव्हा सोरियासिस हा खूपदा आपण ऐकतो. ह्याच्यावर होमिओपॅथी कॅन टेक केअर ऑफ. सोरियासिस हा एक जेनेटिक त्वचाविकार आहे, म्हणजे साधारण रक्तदोषानं किंवा जनुकदोषामुळं आलेला हा विकार असं म्हणता येईल. सोरियासिसचे बरेच प्रमाण असतात, प्रकारही असतात आणि त्याच्यामध्ये कसं होतं की अगदी छोट्या पॅचपासून ते अंगभर येणारा, अगदी केसामध्ये येणारा सुद्धा सोरियासिस असतो. सोरियाटिक आर्थरायटिस असतो, त्याच्यामध्ये नखं खराब होतात, हाडं खराब होतात आणि त्वचा तर खराब आणि विद्रूप तर दिसतेच. मला वाटते की ॲलोपॅथीमध्ये मला कुठल्याही पॅथीला दोष द्यायचा नाही आहे, पण प्रत्येक पॅथीचे एक लिमिटेशन्स असतात. तर ती लिमिटेशन्स ओळखून जर का आपण काम केलं ह्याच्यावरती तर हा आजार होमिओपॅथीनं नक्कीच बरा होतो. यामध्ये कसं असतं की एक सप्रेशन म्हणजे ते आजार दाबून टाकणे जे आहे ते इंग्लिश मेडिसिन्सनं होतं. तो आजार दाबला गेला की थोडे दिवस तो बरा होतो, पुन्हा एखाद्या वर्षाने इतका उफाळून वर येतो की ते कंट्रोल करणं खूप मुश्किल होऊन जातं. एकतर त्या रुग्णाला सोशली म्हणजे सामाजिकरित्या बाहेर जाणं सुद्धा अवघड झालेलं असतं, शिवाय अंगाला खाज येत असते, म्हणजे सहनही करता येत नाही आणि सांगताही येत नाही, अशी जी काय अवस्था होते त्यामध्ये होमिओपॅथी निश्चित 100% गुण देते. आणि असे आमचे पेशंट्स आहेत आमच्या रिसर्च सेंटरमध्ये, आम्ही त्याच्यावरती रिसर्च करत आहोत. अशा केसेस ज्या बऱ्या झालेल्या आहेत त्याचं डॉक्युमेंटेशन होत आहे, त्याच्यावरती पेपर सादर करत आहोत आणि ही खरोखर समाधान देणारी गोष्ट आहे की असे पेशंट आमच्याकडे बरे होऊन जातात. ओके. अजून एक प्रश्न की आपण खूपदा म्हणतो की एनी डिझीज दॅट यू टेक, इफ यू गो टू ॲलोपॅथी तुम्हाला इन्स्टंट रिझल्ट मिळतात, बट तुम्ही आताच सांगितलं की इट माइट टेक केअर ॲट अ शॉर्ट टर्म लेवल but it will not heal you properly. But when you go to homeopathy, it's a long term medicine. Your disease is cured over a course of time. आपल्या ह्याच्यात असतं की नाही आपली, म्हणून मी म्हटलं की वी आर सो गेटिंग एनग्रॉस्ड, लाईफ इज बिकमिंग सो मेकॅनिकल की आपल्याला आता इन्स्टंट पाहिजे, कारण उद्या काम आहे, अजून काहीतरी आपली कमिटमेंट्स आहेत. सो पीपल शिफ्ट टू ॲलोपॅथी. होमिओपॅथीत डज इट टेक सो मच ऑफ टाईम? हा एक मला वाटतं की एक गैरसमज आहे की होमिओपॅथी खूप त्याच्यामध्ये वेळ जातो किंवा वर्षानुवर्ष औषधं घ्यायला लागतात. तसं नाही आहे की डॉक्टरांनी जर का तुमचे सिम्पटम्स अगदी व्यवस्थित घेतलेले असतील आणि त्याचं जर का ॲनालिसिस छान केलं असेल आणि जर का परफेक्ट मेडिसिन मिळालं असेल तर होमिओपॅथी कॅन मेक वंडर्स. म्हणजे अगदी कमी वेळामध्ये आपल्याला छान रिझल्ट्स मिळू शकतात. आणि ह्याच्यामध्ये असंच असतं की आपण म्हणतो ना की मॅन बिहाइंड द मशीन इज मोर इम्पॉर्टंट, तर मॅन बिहाइंड द पर्सन बिहाइंड द मेडिसिन इज ऑल्सो व्हेरी इम्पॉर्टंट. तर प्रत्येक पेशंटचा पूर्ण सगळा सांगोपांग विचार करून जर का औषधं दिली तर होमिओपॅथीसुद्धा ॲलोपॅथीपेक्षाही फास्ट रिझल्ट्स देऊ शकते. आणि ह्याच्यामध्ये मला आणखीन एक पॉईंट इलॅबरेट करायचं आहे की क्युअर आणि रिलीफ ह्यामध्ये खूप जमीन अस्मानाचं अंतर आहे. रिलीफ कोणीही देऊ शकतो, पण क्युअर फक्त होमिओपॅथीच देऊ शकते. 100% क्युअर. बरं, अजून एक गोष्ट, आपण सोरियासिसबद्दल बोलत होतो ना, अजून एक टर्म जो आपण खूपदा ऐकतो ते इज एन्झिमा. हाऊ डिफरंट इज सोरियासिस अँड एन्झिमा?
सोरियासिस जो आहे हा जिनेटिक आजार आहे. मी म्हटल्याप्रमाणे तो दोषातून एका पिढीतून पुढच्या पिढीमध्ये आलेला असतो, DNA वाईज आलेला असतो. पण एक्झिमा जो आहे त्याला आम्ही म्हणतानाच कॉन्टॅक्ट डर्मटायटिस म्हणतो. म्हणजे ती कशाची तरी ॲलर्जी असते. काही वेळेला वापरत असलेल्या चप्पलची, वापरत असलेल्या कपड्यांची, वापरत असलेल्या काही केमिकल्सची, हेअर डायची ॲलर्जी तर खूप अगदी सर्वश्रुत आहे. अशा केसेस भरपूर होत आहेत आता अलीकडं, की त्यानं डाय लावल्या पूर्ण चेहऱ्यावरती आणि अंगावरती चट्टे आले, त्यात पाणी भरलं, केस गळायला लागले. अशा केसेससुद्धा आम्ही ट्रीट केलेल्या आहेत. तर कॉन्टॅक्ट डर्मटायटिस म्हणजे हा एक्झिमा. आणि एक्झिमा हा कसा आहे की फॅमिलीमध्ये कोणाला तरी अस्थमा असेल किंवा पित्तगांधीचा आजार असेल तर तो पुढच्या पिढीमध्ये त्याचा एक्झिमा होऊन येऊ शकतो. हे 3 जे आजार आहेत ते एकाच आजाराचे 3 रूपं आहेत वेगळी. एक्झिमा, अटोपी आणि अस्थमा. तर हे जे आजार आहेत हे मुळात जाऊनच ट्रीट करायला लागतात, जिनेटिकलीच ट्रीट करायला लागतात. ओके, आपण हेअर डायबद्दल बोललो. हेअर डाय ऑब्व्हियसली एज यू ग्रो ओल्ड you'd like to color your hair. आता अजून एक फॅड जी मी काही वर्ष बघतो इज विथ द कॉलेज टीनेजर्स. दे लाईक टू कलर देअर हेअर. I will go a little later on the what are the shampoos and stuff like that to be used. When you hair dye or when you hair color, is it good or not good? I wouldn't say bad. आत्ताचं जगच असं आहे की तुम्ही प्रेझेंटेबल राहणं फार गरजेचं आहे. सम पीपल दे लाईक ब्लॅक अँड व्हाईट हेअर ऑल्सो. पण कसं असतं की ज्या वेळेला तुम्हाला प्रेझेंटेबल राहायचं असतं त्यावेळेला केसांचा रंग हा आपल्या मनाजोगता असला की कुणालाही चांगलं वाटतं. पण त्यामध्ये जर का तुम्ही केमिकलयुक्त हेअर डाय वापरत असाल, केमिकलयुक्त म्हणजे आता हेअर डाय हा कोणताही घेतला तरी त्याच्यामध्ये केमिकल आलंच, पण ते केमिकल तुमच्या त्वचेला, डोळ्यांना जर का हानिकारक असेल तर ते वापरू नये. अमोनियाच्या सततच्या वापरानं दृष्टी मंद होणे, त्वचा काळवणणे, म्हणजे हेअर डायच्या वापरानं सुद्धा वांग चेहऱ्यावरती येतं, मेलाझ्मा तयार होतो, बटरफ्लाय पॅचेस तयार होतात, गालावरती बटरफ्लाय पॅचेस दिसतात. हे खूप कॉमन आहे आजकाल स्त्रियांच्यामध्ये. तर हे जे आहे हे चुकीच्या केमिकलच्या वापरानं होतं. आणि आपल्याकडे अजूनही तितकी FDA जी आहे ती मला वाटते की फर्म नाही आहे. काही क्वालिटी कंट्रोलमध्ये चुका होतात आणि त्याचा नकळत सगळा घात होतो, तो पेशंटचा होतो. तर त्यामुळं हर्बल किंवा होमिओपॅथिक हेअर डायज जे आहेत ते तुलनात्मकदृष्ट्या खूप चांगले आहेत आणि त्याचा वापर व्हावा. आम्ही त्याच्यावरतीही संशोधन करून अशी प्रोडक्ट्स आमच्या रुग्णांच्यासाठी खास बनवलेली आहेत की ज्याचा अगदी कमीत कमी निग्लिजिबल साईड इफेक्ट होतो. साईड इफेक्ट अजिबात होतच नाही, पण तरीसुद्धा काही लोकांना सगळ्याचीच ॲलर्जी असते. तर हे असे जे प्रोडक्ट्स आहेत हे आवर्जून आपण त्याच्यावरचं लेबल वाचून वापरले पाहिजेत. सो आय थिंक फक्त प्रेझेंटेबल व्हावं किंवा आपल्या पिअर ग्रुपला इम्प्रेस करावं किंवा आपल्या कॉलिग्सला इम्प्रेस करावं. बट आय थिंक वेन यू यूज दिस काइंड ऑफ प्रोडक्ट्स, एनी प्रोडक्ट्स रादर, यू हॅव टू बी अ लिटल सेन्सिबल. आणि आपण स्वतः ती हिस्ट्री जरा बघायला पाहिजे की आपल्याला ते ऑल दिस केमिकल्स विल बी डायजेस्टेड बाय द स्किन ऑर नो इज अनदर इशू. पित्तगांधी किंवा अर्टिकेरिया यावर होमिओपॅथी इज कॅन टेक केअर ऑफ. पित्तगांधी किंवा अर्टिकेरिया नाही तर आपण त्याला पित्तांब असं पण म्हणतो. काही जणांना आम्लपित्त असतं, ॲसिडिटी असते आणि त्याचा त्वचेवरती त्याचं रिफ्लेक्शन येतं असं म्हटलं जातं. तर हा सुद्धा ॲलर्जीचाच प्रकार आहे. फक्त ॲलर्जीच असं म्हणता येत नाही. तर ह्याच्यामध्ये माझ्याकडे येणाऱ्या पेशंट्समध्ये मी असंही ऑब्झर्व केलेलं आहे की ज्या व्यक्तींना खूप मोठा शॉक बसलेला आहे, मोठं दुःख पचवलेलं आहे, त्यांचं ते दुःख जे आहे ते त्यांनी जर का व्यक्त नाही केलं तर ते त्वचा विकाराच्या दृष्टीनं बाहेर पडतं. आम्ही जेव्हा एखाद्या माणसाची हिस्ट्री घेताना डीपमध्ये जातो त्यावेळेला नक्की अशा केसेस रिव्हील होतात. आणि ह्या केसेस अशा रिव्हील झाल्यानं एकतर पेशंटचं मन मोकळं झाल्यामुळं अर्धा तो बरा होतो आणि अर्धा आमच्या होमिओपॅथिक औषधांनी बरा होतो. आणि ह्या केसेसना मला वाटते फक्त होमिओपॅथीच हे उत्तर आहे. कारण अर्टिकेरियावरती जर का तुम्ही अँटी ॲलर्जिक औषधं घेतली, एक दिवस ते कमी होतं, दुसऱ्या दिवशी पुन्हा उफाळून डबल शक्तीनं बाहेर पडतं. तर ते तसं होऊ नये म्हणजे रुग्णांनीच ह्याच्याविषयी आपण स्वतः ठरवून औषधं कोणती घ्यावीत याचा विचार करणं खूप गरजेचं आहे. बरं, अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट जी लोक होमिओपॅथी प्रॅक्टिस करतात, जे लोक होमिओपॅथी मेडिसिन्स घेतात, त्यांना माहीत असेल की वेन यू मीट द डॉक्टर फर्स्ट टाईम युअर एंटायर हिस्ट्री, जसे तुम्ही म्हणालात की एंटायर हिस्ट्री इज टेकन केअर ऑफ. यू राईट फ्रॉम इनिशियल स्टेजेस ते सगळं लिहिलं जातं.
त्याच्यानंतर दे स्टार्ट गिविंग यू मेडिसिन्स अँड ऑल. दॅट इज वन एस्पेक्ट. सेकंड इज जास्त जेव्हा आपण मेडिसिन घेतो, इट इज मोर वॉट आय टेक इज मोर ऑफ पिल्स, स्मॉल पिल्स जे असतात, दोज आर द मेडिसिन्स. अपार्ट फ्रॉम दॅम आर देर एनी अदर मेडिसिन, लाईक फॉर एक्झाम्पल ऑइंटमेंट म्हणा किंवा क्रीम म्हणा किंवा आणि असले वेगळे, वॉट आय हॅव सीन इज ऑल पिल्स आहेत का? अँड ऑब्वियसली विथ स्किन केअर डिझिजेस आर देर एनी अदर ऑप्शन्स विच आर अवेलेबल अँड विच यू रिकमेंड एज पर द केस? होमिओपॅथीमध्ये मदर टिंक्चर्स म्हणजे जे औषधांचे अर्क आहेत, मूल अर्क म्हणतो आपण त्याला, तर त्या मूलार्कापासनं पोटंटाईज करून त्याच्यावरती प्रक्रिया म्हणजे त्यातलं औषधाचं प्रमाण कमी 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 करत जाऊन त्याला आम्ही पोटंटायझेशन किंवा डायनमायझेशन म्हणतो. दॅट मेडिसिन बिकम सो डायनॅमिक दॅट इट मॅचेस युअर व्हायटॅलिटी, म्हणजे तुमच्या पर्सनॅलिटीला मॅच होणारं इतकं कमीत कमी औषध आम्ही होमिओपॅथीमध्ये देतो. तर यामध्ये आम्ही ऑइंटमेंटसुद्धा तयार करतो, म्हणजे जी वरून लावण्यासाठी सुदिंग क्रीम्स असतात, तर होमिओपॅथिक औषधांपासून सिद्ध केलेली क्रीम्स आम्ही वापरतो आणि होमिओपॅथीमध्ये ते सिद्ध करण्याची अनुमती आहे. तर त्याची एक सायंटिफिक प्रोसेस असते, ते कसं तयार करायचं, कसं लावायचं, हे सगळं आम्ही आमच्या पेशंटना नक्कीच सांगत असतो. आणि ती आमची स्वतःची क्रीम्स असल्यामुळं त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं दुसरं औषध म्हणा किंवा काही साईड इफेक्ट असलेलं केमिकल हे मिक्स केलं जात नाही, कारण ते आमच्या सुपरविजनमध्येच तयार केलं जातं. आणि डेफिनेटली इट इज अलाउड इन होमिओपॅथी. हा सगळा व्याप तुम्ही यू सी टू इट दॅट यू डू दिस ऑल इन युअर रिसर्च सेंटर. कारण आम्ही पर्सनलाइज्ड औषधं देण्याकडेच कल आहे आमचा, त्यामुळंच पेशंटना सॅटिस्फॅक्शन असतं की काहीही दिलं तर चालतं असं नसतं, की तुम्ही जे काय औषध देताय ते तुमच्या गुणवत्तेला पारखूनच द्यायला लागतं आणि ते त्या गुणवत्तेला पारखून दिल्यावरतीच त्याचा 100% रिझल्ट येतो. आता तुम्ही म्हणालात की ऑल दिस मेडिसिन्स ऑर ऑइंटमेंट्स आणि हे जे वेगवेगळे तुम्ही पर्सनलाइज मेडिसिन्स करतात दॅट इज अंडर सुपरविजन एट युअर रिसर्च सेंटर ना. आता माझे जे प्रेक्षक बघतात बेलगावी, ऑब्व्हियसली दे लॉट ऑफ गोवन्स कम टू शॉपिंग ॲट बेलगावी. जेव्हा लोक बाहेर आपलं मेडिसिन्स घेतात त्यांना एक प्रश्न असतो की व्हॉट इज देअर इनसाइड. ना यू गिव्ह अ गॅरंटी की आपल्याकडे मेडिसिन ऑलरेडी 100% करेक्ट असते. आता असा एक प्रश्न बाहेर मार्केटमध्ये पण आपण भेटतो किंवा डॉक्टर्सकडे, देर आर स्टेरॉइड्स इनसाइड. हाऊ वूड यू से, बिकॉज यू आर ऑफ द इंडस्ट्री, होमिओपॅथी तुम्ही प्रॅक्टिस करतात एवढी वर्ष तुमचं आणि तुमची स्वतःची रिसर्च सेंटर आहे, तर त्या हिशोबात तुम्ही हाऊ डू यू टेक केअर ऑफ दिस पर्टिक्युलर ॲस्पेक्ट की स्टेरॉइड्स बिंग देअर इनसाइड आहेत का? पहिलं जेव्हा पेशंट समोर येतो आणि त्याच्या सगळ्या तक्रारींचं निवारण जेव्हा आमच्या होमिओपॅथीनं होतं, तेव्हा समाजामध्ये पहिला क्वेश्चन असाच येतो की हा पेशंट बरा झाला म्हणजे नक्की त्यात स्टिरॉइड असणार. पण स्टिरॉइड होमिओपॅथिक औषधामध्ये मिक्स करणं हे खूप अवघड आहे आणि आजकाल इतक्या लॅब्स आहेत सगळीकडं, तुम्ही आमच्याकडचं औषध कुठंही बाहेर जाऊन टेस्ट करून घेऊ शकता आणि टेस्ट केल्या केल्या लगेच आपल्याला समजू शकतं की त्याच्यामध्ये स्टिरॉइड आहे किंवा नाही. स्टिरॉइड आहे म्हणून अँटी प्रोपागेंडा करण्याच्या ऐवजी त्याला खरोखर सायंटिफिक बेस देऊन जर का तुम्ही त्याच्यावरती ब्लेम केला किंवा आरोप केला तर ते जास्त चांगलं होईल. आणि आम्ही मुद्दाम आमच्याकडचीच औषधं द्यायचं कारण हेच आहे की आमचा जो नावाचा ब्रँड आहे त्याच्यामध्ये 100% स्टिरॉइड नाहीच आहे. कारण जर का पेशंटला ते सापडलं तर वी आर ऑब्व्हियसली अँसरेबल टू दॅम. तर ही जी गोष्ट आहे की होमिओपॅथीमध्ये स्टिरॉइड असतं हे खूप चुकीचं आहे. कारण एकतर होमिओपॅथिक ह्या छोट्या गोळ्या असतात त्या म्हणजे शुगर बॉल्स आपण म्हणू शकतो त्याला, तर त्याच्यामध्ये स्टिरॉइड घालणं आणि ते त्यात ॲब्सॉर्ब होणं इट्स व्हेरी डिफिकल्ट. आणि ड्रॉप्समध्ये सुद्धा स्टिरॉइड देणं इट्स व्हेरी डिफिकल्ट. एक वेळ कोणती तरी वेगळी पावडर आहे बघा, जडीबुटींची पावडर आहे आणि त्याच्यामध्ये जर का तुम्ही ते स्टिरॉइडची पावडर, गोळ्यांची पावडर मिक्स केली तर इट बिकम्स अ डिफरंट मॅटर. किंवा छोट्या काळ्या गोळ्या आहेत त्याच्यामध्ये काहीतरी ओपन करून बघितल्यावरती पांढरी पावडर दिसते तर दॅट इज अ स्टिरॉइड. पण होमिओपॅथीमध्ये मला वाटतं की स्टिरॉइड मिक्स करणं हे दुरापास्त आहे, अक्षरशः म्हणजे 100% इम्पॉसिबल आहे. ओके, इट्स अ क्लिअर कट फॅक्ट की ऑब्व्हियसली तुम्ही जर ह्या रिसर्च सेंटरमध्ये येत असाल, डॉक्टर सरनोबत रिसर्च सेंटरमध्ये येत असाल तर डेफिनेटली 100% मेडिसिन्स आणि हे सगळी मेडिसिन्स इथे रिसर्च सेंटरमध्ये यांच्या सुपरविजनमध्ये केले जातात. बाहेर जर तुम्ही कुठे घेत असाल तर प्लीज टेक केअर ऑफ दिस थिंग्स. बट हावेवर जो एक युज्युअल नॉर्म असतो की आहे स्टेरॉइड्स, दॅट हॅज बीन क्लॅरिफाईड हिअर बाय डॉक्टर सोनाली. दॅट ऑब्व्हियसली इन स्किन डिझीज ऑल्सो खूपसे असे विकार असतात विच कॅन बी लाईफ थ्रेटनिंग ऑल्सो अँड जीव घेणे पण असू शकतात. दॅट वन टू डिझीज वुड बी पेम्फिगस,
स्टीवन जॉन्सन सिंड्रॉम, अशा प्रकारचे जे डिझीज असतात विच कॅन लीड टू दी एंड ऑफ द लाईफ. होमिओपॅथीवर विश्वास किती ठेवावा हा पण व्ह्युअर्सचा माझा प्रश्न असतो. तर तुम्ही ह्याच्याबद्दल काय सांगा? लाईफ थ्रेटनिंग डिसिजेस म्हणजे स्टीवन जॉन्सन सिंड्रोम आणि पेम्फिगस, जसं आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे स्टीवन जॉन्सन सिंड्रोममध्ये काय होतं की एकदम भरभर अंगावरती रॅश यायला लागते. एका 5-10 मिनटामध्ये पूर्ण बॉडीवरती रॅश येते, त्याच्यामध्ये पाणी भरायला लागतं आणि तो रुग्ण अत्यवस्थ होतो. मग ते ह्याला ॲट्रोजेनिक म्हणू शकतो आपण. काही वेळेला औषधांमुळं, इंग्लिश औषधांमुळं आलेली ही ॲलर्जी असू शकते. पण ह्या वेळेला हॉस्पिटलायझेशन हे नेसेसरी असतं. मी जसं म्हटलं की जे काही प्रत्येक सायन्सचं जे लिमिटेशन असतं हे इथं आम्ही त्याचं लिमिटेशन कबूल करायला लागतं. तर त्यावेळेला पेशंटला ॲडमिट करून त्याचा जो फ्लुईड इम्बॅलन्स होतो, म्हणजे शरीरातलं पाणी झपाट्यानं कमी व्हायला लागतं, क्षार कमी व्हायला लागतात. तर त्यावेळेला ते क्षार त्याचा बॅलन्स झाला की त्यानंतर काय होतं की त्या शरीरावरती पूर्ण काळे डाग पडतात. माझ्याकडे अशी एक केस आली होती की त्या 17-18 वर्षाच्याच मुलीला ही अशी केस झाली होती आणि ते हॉस्पिटलायझेशन होऊन नंतर घरी आल्यावरती ते डाग जाण्यासाठी त्यांना काहीही करता येत नव्हतं. तर अशा वेळेला होमिओपॅथीनं तिच्या अंगावरचे सगळे डाग गेलेले आहेत. शी वॉज यंग गर्ल, म्हणजे 17 वर्षाची होती, तिचं लग्न वगैरे व्हायचं होतं आणि नॅचरली कोणी आपल्या अपिअरन्सबद्दल कॉन्शियस असणारच. तर ही केस पूर्णतः ते काळे डाग तिच्या अंगावरचे सगळे जाऊन पूर्ण शरीर व्यवस्थित नॉर्मल जसं तिचं पूर्ववत होतं तसं झालं होतं. पेम्फिगस हा पण आजार असाच आहे. त्याला आम्ही स्किनचं म्हणजे अगदी दुष्ट रूप असं म्हणू शकतो, ज्याच्यामध्ये मोठे मोठे फोड येतात, ते फुटतात, त्यात पस होतो. पेशंटला सारखं इन्फेक्शनला सामोरं जावं लागतं आणि त्याच्यामध्ये कधी कधी त्याचा मृत्यू होऊ शकतो. अजूनही जगभरात ह्याच्यावरती संशोधन सुरू आहे आणि होमिओपॅथीचा ह्याच्यावरती निश्चित इफेक्ट होतो की ह्यानं हे असे पेशंट्स आमच्याकडे बरे झालेले आहेत. किंबहुना मला सांगायला खूप आनंद वाटतो की स्किन डॉक्टर्सच म्हणजे डर्मॅटॉलॉजिस्ट जे आहेत, ॲलोपॅथिक डर्मॅटॉलॉजिस्ट आहेत, ते अशा केसेस आमच्याकडे पाठवून देतात विथ द रेफरल, कारण त्यांनी ते रिझल्ट पाहिलेले असतात. आमच्याकडे असे पेशंट्स बरे होऊन गेलेले त्यांनी पाहिलेले आहेत. काही म्हणजे पेशंट्स असे सम ऑफ देम आर सेलिब्रिटीज की म्हणजे अशी नावं घेतली तर ते कदाचित म्हणजे श्रोत्यांना सुद्धा किंवा दर्शकांना वगैरे आश्चर्य वाटेल की त्या अशा लोकांना हे असे डिसिजेस झाले होते आणि आमच्याकडे होमिओपॅथीनं ते बरे झालेले आहेत. ओके, तुम्ही मगाशी म्हटलं वेन वी स्टार्टेड द प्रोग्राम वी सेड की आपलं जो इमोशन आहे तो पण एकदा चेहऱ्यावर दाखवला जातो आणि वेन यू शेअर दॅट पर्टिक्युलर इमोशन, इफ यू डोंट क्राय और इफ यू डोंट एक्सप्रेस दोज इमोशन, तेव्हा ते कळतं आपल्या तोंडावर. आणि वेन यू टॉक टू दी होमिओपॅथी डॉक्टर, अर्धा इज टेकन केअर ऑफ, अर्धा मेडिसिन टेक्स केअर ऑफ. आता ही माझी जी मंडळी बघतात सध्या, माझे व्ह्युअर्स, वी आर फ्रॉम गोवा आणि आपण सुशेगात आणि मस्त खाऊन पिऊन, आय वुड से वी लाईक टू लिव्ह आवर लाईफ दॅट वे. इट वुड बी व्हेरी डिफिकल्ट फॉर मी टू फॉलो अ डायट बिकॉज आय हॅव सीन माय फ्रेंड्स ज्यांना काही डिझीज असेल किंवा ओबेसिटी वगैरे आहे. इट इज व्हेरी डिफिकल्ट फॉर अस बिकॉज आपल्याला मासे, फिश, मीट अँड ऑल दोज थिंग्स, दॅट इज वॉट वी लाईक. आपल्या या खाण्यापिण्याच्या ज्या सवयी आहेत आणि होमिओपॅथी आणि हे स्किन डिसीज आहे त्याच्यावरती काय संबंध आहे का? बिकॉज यू सेड इमोशन, तो इट शोज. एक्झॅक्टली. एक तर कसं आहे की मी होमिओपॅथिक डॉक्टरच्या बरोबर एक न्यूट्रिशनिस्ट पण आहे. तर यामध्ये कसं आहे की आमचं शास्त्र जे आहे इट इज नॉट अगेन्स्ट नॉनव्हेज. नॉन व्हेजिटेरियन फूड किंवा आपल्या घरामध्ये तयार होत असलेल्या कोणत्याही पाककृती ज्या आहेत त्यांना आजार होतातच असं मी म्हणत नाही. आजार होतात कशानं, तर ह्या आपण आहारामध्ये जे ॲडेड कलर्स आणि फ्लेवर्स घालतो, समजा आता आईस्क्रीम, चॉकलेट, कोल्ड्रिंक्स, ह्याच्यामध्ये जे कलर घातले जातात, त्याच्यामध्ये जे फ्लेवर यासाठी जे काही ॲडिटिव्स घातलेले जातात, ते टिकण्यासाठी जे प्रिझर्वेटिव्ह घातलं जातं किंवा त्याच्यामध्ये पाण्याच्या अंशातनं आलेलं पेस्टिसाईड जे असतं, कीटकनाशक, जीवनाशकं, ही जी आहेत ह्या गोष्टींमुळं आजार होतात. तर तुम्ही काय अवॉइड करायला पाहिजे, तर फास्ट फूड अवॉइड करायला पाहिजे. कोल्ड्रिंक्स आणि फास्ट फूड्स जे आहेत त्याचे सगळे पदार्थ जे चायनीजमध्ये अजिनोमोटो असतो हा अवॉइड करायला पाहिजे. घरगुती तयार केलेलं तुमचं माशाचं जेवण असू देत किंवा चिकन असू देत, मटन असू देत, दॅट इज वेल ॲक्सेप्टेड. हा आहार आम्ही कधीच बंद करायला सांगत नाही. आमच्या होमिओपॅथीला चालत नाही म्हणजे उग्रवासाचे आणि तीव्र चवीचे पदार्थ चालत नसतात. पण आम्ही जी पद्धत आता मॉडिफाय केलेली आहे आमच्या
प्रिडिक्टिव्ह होमिओपॅथीमध्ये म्हणा किंवा पॅथॉलॉजिकल प्रिस्क्रिप्शन जे आम्ही आता सध्या आमच्याकडे देतो त्यामध्ये फक्त आम्ही कॉफी अवॉइड करायला सांगतो आणि औषध जेवणाच्या आधी अर्धा तास घेतलं जातं. त्याच्यामुळे कोणत्याही अन्नाचा वास येणं किंवा तीव्र चव येणं ह्याचा प्रश्नच उद्भवत नाही. त्यामुळे आहारामध्ये रिस्ट्रिक्शन्स आम्ही कधीच घालत नाही. ओके. आणि इवन आता आपण मसाले वगैरे आणतो दॅट समटाइम्स इट हॅज अ लिटल प्रिझर्वेटिव्स ऑल्सो, सो दॅट इज ओके ऑर मी असं म्हणेन की आपले जे मसाले आहेत, भारतीय मसाले जे आहेत त्यांच्यामध्ये इनबिल्टच प्रिझर्वेटिव्ह असतं. कारण त्याच्यामध्ये जे अल्कलॉइड्स असतात त्याला जो छान वास असतो किंवा जी छान चव असते त्याच्यामध्ये ते नॅचरल प्रिझर्वेटिव्ज असतातच. ते टिकवण्यासाठी कोणताही केमिकल किंवा रसायन घालायचा गरजच नसते. ओके. आपण जेव्हा सुरू केलं द स्किन दॅट इज विजिबल इज वन पार्ट, देर इज अनदर स्किन विच इज अंडर अ हेअर. आता टू टेक केअर ऑफ ऑल दिस थिंग्स आपण खूपदा इन मार्केट देर आर एन नंबर ऑफ सोप्स, एन नंबर ऑफ शॅम्पूज. तर शॅम्पूमध्ये पण आता कॅटेगरीज आली की मॉइश्चरायझर अँड ऑल दिस थिंग्स, एन नंबर ऑफ थिंग्स. आय जस्ट वॉन्ट टू नो की हाऊ डू यू डिफाईन what is good and what is bad? आता सोप्स, कॅटेगरीज अँड ऑल दिस थिंग्स. आपण टी व्हीवरती दिवसभर पाहत असतो की मला वाटतं शेकडो शॅम्पूच्या आणि शेकडो सोप्सच्या ॲडव्हर्टाईज असतात. ऑल क्लिअर असते म्हणजे ते ऑल क्लिअर लावले की सगळे केस क्लिअर होऊन जातात. हेड अँड शोल्डर असतात किंवा हेडवरचे शोल्डरवर येतात. सो पन इंटेंडेड. पण ह्यामध्ये ह्या गोष्टी ज्या आहेत हा अतिरेक टाळला पाहिजे. आपण जितकं नॅचरल प्रोडक्ट्स वापरू तितकी आपली त्वचा आणि केस चांगले राहणार. आमच्या आधीच्या पिढीतल्या म्हणजे आमच्या आई किंवा आजी ह्यांचे केस, त्यांची त्वचा त्या कोणत्याही प्रोडक्ट वापरत नसताना त्यांच्या त्वचेवरती चांगली कांती असायची, केस छान लांब असायचे, त्या कुठल्याही शॅम्पू वापरत नसायच्या, घरगुतीच सगळे प्रोडक्ट वापरायचे. पण त्या पिढीत आणि आपल्या पिढीमध्ये फरक इतकाच आहे की केमिकलचा. तर आय डोंट एंडोर्स दिस शॅम्पूज अँड एक्स्ट्रा सोप्स वगैरे जे काही आहे. इन युअर रिसर्च सेंटर दॅट इज an alternative to all this chemical. आम्ही नॅचरली तयार केलेले असे शॅम्पूज आहेत त्याचा वापर करायला पेशंटना सांगतो की जेणेकरून कमीत कमी हानी व्हावी. कारण पेशंटना तुम्ही कोणताही तुम्हाला आवडेल तो असा शॅम्पू वापरा म्हटलं तर ते कोणताही वापरतात. मग त्याला केसांच्या तक्रारी असताना किंवा केसाच्या खालच्या त्वचेच्या तक्रारी असताना केमिकलयुक्त शॅम्पूनं कायमच हानी होते. ते अवॉइड करायलाच पाहिजे. ओके. वन लास्ट क्वेश्चन की if you have an allergic skin or an infective skin, can homeopathy take care of it as well? ॲलर्जीला सगळ्यात सुंदर औषध हे फक्त होमिओपॅथीच आहे. कारण ॲलर्जी ही जी गोष्ट आहे त्याच्यामध्ये काय होत असतं की आपल्याच त्वचेमधले अँटीबॉडीज या आपल्याच त्वचेमधल्या दुसऱ्या पेशींना एक पेशी आपल्या दुसऱ्या पेशींना मारत असते. म्हणजे आपल्या शरीरातच ॲज अ सिव्हिल वॉर चालू असतं. तर त्यामध्ये काय करायला पाहिजे की आपल्या त्या दुसऱ्या पेशींना ह्या पेशी आयडेंटिफाय करता आल्या पाहिजेत. मग त्याच्यामध्ये इंट्रिन्सिक मेडिसिनच पाहिजे. म्हणजे तुमच्या अंतर्गत काम करणारच औषध पाहिजे. आणि तसंच औषध नॅनो टेक्नॉलॉजी म्हणू शकता तुम्ही. तर हे औषधं अशी आमचे जे उद्गाते आहेत हनेमन, डॉक्टर हनेमन, त्यांनी तेव्हा बनवलेली आहेत आणि त्यानुसार ही औषधं वापरली जातात. त्याच्यामुळे ॲलर्जीवरती होमिओपॅथीला पर्याय नाही. ओके. पण आज ज्या विषयावर बोललो ते म्हटलं स्किन, आणि आपण या स्किननी आपण हा कार्यक्रम सुरू करतो. वी हॅव टच डॉक्टर व्हेरियस एस्पेक्ट्स. आणि जसं तुम्हाला सांगितलं की फक्त बेळगावी जर येतात तुम्ही शॉपिंगला नाही तर एक भेट डेफिनेटली इथे करा. बिकॉज तुम्हाला व्हेरियस एस्पेक्ट्स ऑफ हेल्थ इथे तुम्हाला भेटणार. तसंच तुम्हाला जे मेडिसिन्स आहेत यू हॅव एन नंबर ऑफ ऑप्शन्स विच आर बिल्ड हिअर अंडर स्पेशलाइज्ड केअर. सो तुम्ही जर नेक्स्ट टाईम येत असाल तर डेफिनेटली इथे भेट द्या. आणि आपण डॉक्टर परत वेगळ्या विषयावर बोलू, कारण आमचे जे व्ह्युअर्स आहेत त्यांना बरेच काही प्रश्न असतात. स्किन डेफिनेटली काही प्रश्न असेल तर आम्हाला आमच्या ईमेल ID वर तुम्ही सेंड करा. वी विल डेफिनेटली गेट दोज आन्सर्स फ्रॉम डॉक्टर. आणि जो पुढे आपण जो वेगवेगळे विषय घेणार त्याच्यावर परत आपण भेटू. थँक्यू व्हेरी मच डॉक्टर फॉर स्पेअरिंग सच अ लॉंग टाईम विथ अस. आणि परत आपण लवकरच भेटू पुढच्या एपिसोडमध्ये विथ आवर ब्रँड न्यू प्रोग्राम दॅट इज हेल्थ मंत्रा. थँक्यू व्हेरी मच.